इथल्या लोकांची धारणा अशी आहे की त्याच्या अंडर जे 3 बंधारे येतात. हं. देवनाला, त्याच्यानंतर भंडोरा नाला आणि हं. पाने-परमार नाला. हं. तिथं 3 रिझर्व्हायर्स होणार आहेत हं. आणि त्यामध्ये धामणे कर्नाटक स्टेटचं फॉरेस्टची हो. जमीन जाते. हं. आणि ते पाणी जर आपल्याला तिथं अडवलं, आपण ते जर तिन्ही रिझर्व्हायर्स तयार हो. झाले, तर ते पाणी आमच्या चंदगड तालुक्यातल्या पूर्व भागाला म्हणजे तुडयापासून शिनोळीपर्यंत हां. 7-8 गावं आहेत. हां. 2 ढेकोळ्या आहेत, सरोळी आहे, सुरुता आहे, हं, 2 हं, हं, शिनोळ्या आहेत. हं. ह्यांना तिथले शेतकरी हे पावसावर अवलंबून असतात. बरोबर. किंबहुना विहिरी आहेत. विहिरीवरती किंवा हं. बोरवरती तिथं पाणी, आता पाण्याची पातळी जमिनीतली फार खाली, वॉटर हो. टेबल फार खाली गेलेला आहे. हो. 700-700 फूट जरी बोर मारला तरी पाणी लागत नाही. हं. आणि त्यामुळं त्या शेतकऱ्यांना पाणी देण्याची संकल्पना ही माझ्या वडिलांची होती, हं. की ते पाणी आपण कॅनलनं किंवा पाईपलाईननं जर आपण इकडं ह्याच्यात टाकलं, ती मार्कंडी नदी जी आहे ती हो. आमच्या मतदारसंघातनं जाते बरोबर. आणि ती पुढे कर्नाटकात जाते. हो. तर ते पाणी आपल्याला इकडं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता येईल. खेडमध्ये आमच्या जमिनी जात आहेत, कर्नाटकची जमीन जाते फॉरेस्टची. हं. तिथलं ते पाणी जे आहे, ते पाणी आम्ही तिकडं वीज निर्मितीसाठी न वापरता शेतकऱ्यांना द्या म्हणतोय. हां. आम्ही तुमच्या तोंडाचं पाणी काढून घेत नाही साहेब. आम्ही गोव्याचं पाणी कुठेही घेत नाहीये हो. किंवा तुमच्या हिश्श्याचं पाणी आम्ही घेत नाही. मजगती महाराष्ट्रातल्या चंदगड आणि कर्नाटकातल्या शेतकऱ्यांखातीर हो बंधारो म्हूण थंयचो थळावो आमदार उलयलो. मात आमी पळयत जाल्यार तिलारी धरणाक उदक येता तें उगमस्थानूच जर बंद केलें जाल्यार फुडें धरणाक उदक खंयचें होच व्हडलो प्रस्न आसा. प्रुडंटा खातीर साहिल नारुलकार.